मी डॉक्टर कृष्णदेव गिरी आपल्याला रोजच्या वापरात येणाऱ्या भाज्यांसंदर्भात माहिती देऊ इच्छितो। दोडका दोडका पित्तनाशक, गोड, थंड, कफ व वायुकारक, अग्निप्रदीप असून श्वास लागणे, खोकला, कृमी, ताप येणे यावर उपयोगी आहे। मूत्रखड्याचा विकार असणाऱ्यांनी दोडक्याचे वेलाचे मूळ थंड पाण्यात किंवा गाईच्या दुधात रोज सकाळी 3 ते 4 दिवस घेतल्यास लाभदायक आहे।